पिवळा झालाय. मग सूर्य नका दहाच्या आड गेला. ते वाट बघतात मी कधी शूटिंगमध्ये थांबवते. चटणी शेजवान चटणी थोडीशी टाकायची, आता जास्त तिखट होईल बाहेर. हे बघा, हे आपले मस्त असे शेजवान डोसे तयार झालेले आहेत. आणि नमस्कार ताईनो, संध्याकाळची वेळ आहे, 5-5:30ची वेळ आणि मंगळवारचा दिवस. तर सर्व फॅमिली मेंबर आम्ही बाहेर बसलो होतो. शेरू बघा गायब आहे, शेरू गेला होता खेळायला. काका आले होते ना, तर काकांच्या मागे तो गेला शेतामध्ये. तर इथे दुपारी बाजारातनं आल्यानंतर जो भाजीपाला आणला होता ना थोडाफार, तो मी साफ करत इथे बसली होती. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी एक गोष्ट शेअर करायची राहून गेली. काल जेव्हा आम्ही बाजारात गेलो होतो ना, तर वाळूची चौकशी केली. वाळू म्हणजे घराच्या बांधकामासाठी बघा लागते ना, म्हणजे मुंबई ठिकाणी किंवा शहरा ठिकाणी रेती बघा असं ना ती वापरतात, पण त्या गावच्या ठिकाणी वाळूचा वापर केला जातो. तर तेच आमचं इथे बोलणं चाललं होतं की म्हणजे कशा पद्धतीने सगळं करायचं, आपल्या पडवीचं काम चालू करायचं आहे. पुढची पडवी आणि मागची पडवी. मला वाटतं मागे मी 1-2 व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं, पण वाळू मिळत नव्हते म्हणून राहून गेलं होतं. तर तेच आमचं बोलणं चालू होतं. म्हणजे दिवाळीच्या आधी हे सर्व करायचं आहे. थोडीशी घाई अशासाठी की काही दिवसांसाठी म्हणजे मुंबईला जायचा विचार आहे आमचा. म्हणजे अजून काही फिक्स नाही केलेलं आहे. मागे तुम्ही पाहिलं असेल की कुणाल इंटरव्ह्यूसाठी मुंबईला गेला होता, म्हणजे कुणालच्या जॉबचं चालू आहे. मागे कम्युनिटीमध्ये मी पोस्ट केली होती की म्हणजे एक डिसिजन घ्यायचं आहे आम्हाला, पण मला ना काही कळत नव्हतं. त्याच्यामुळे थोडी द्विधा मनस्थिती, म्हणून म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावं. आपल्या बऱ्याच ताईंनी मला म्हणजे विचारलं होतं की प्रिया काय झालं म्हणून. तर लवकरात लवकर ना ती गोष्ट मी तुमच्याशी शेअर करीन. म्हणजे अजून डिसिजन आमचा पक्का झालेला नाही आहे, त्याच्यामुळे अजून तुम्हाला बघा मी काहीच सांगितलेलं नाही. आणि सगळ्या गोष्टी मी बघा तुमच्याशी शेअर करते. तुम्ही माझा प्रवास पाहिलेला आहे. नवीन जर का तुम्ही असाल चॅनलवर तर तुम्हाला माहीत पडणार नाही, पण जुने व्हिडिओ तुम्ही पाहिलात तर त्यात तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती पडतील. म्हणजे लॉकडाऊन झालं, आता आपलं घराचं काम पण झालेलं आहे, म्हणजे आपलं स्वतःचं घर पण बघा झालेलं आहे. कुणाचं शिक्षण पण गावाला येऊन झालेलं आहे आणि आत्ता त्याच्या नोकरीसाठी सगळं चालू आहे. आणि त्याच दिशेने आमचे सर्व प्रयत्न चालू आहेत की त्याचं भविष्य, त्याचा विचार करून सगळ्या गोष्टींचा आम्हाला निर्णय घ्यायचा आहे. आणि सध्या तीच आमची द्विधा मनस्थिती आहे. तर सगळ्या गोष्टी मी लवकरात लवकर तुमच्याशी शेअर करीनच. म्हणजे टायमिंग काही ठरलेलं आहे काय? मारा बाय दोघांना, मारा बाय दोघांना. तुला पण लई कुस्ती करायची आहे. बघितलं भाग्याला किती मस्त आहे ती बघा. सगळ्यांनी पाय पकडतो जोरात, शेरू पाय तुला खाली भेटेल ना जोरात येतो, मग कुईकडून पळतो वाघ्या. बस झालं चला, बस त्यांचा खेळ चालू आहे, खेळतायत दोघं जण. बस झालं चला. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर बऱ्याच दिवसानंतर मी संध्याकाळचं रुटीन आहे ना तुमच्याशी शेअर करते. म्हणजे आज अशी मनापासून इच्छा झाली की नाही संध्याकाळचं रुटीन तुमच्याशी शेअर करावं. वातावरण तुम्हाला सांगते, आत्ता की नाही अंधार झाला आहे. मग अशा आम्ही बाहेर बघा बसलो ना, पाऊस ना एकदम असं भरून आलेलं आणि छान असं वातावरण झालं होतं. अंधार आणि लवकर होतो, 6:15-7:30च्या दरम्यान अंधार होतो. पण मगाशी एकदम पावसाळी वातावरण झालं होतं. मला असं वाटतं कोल्हापूर साईडला पाऊस पडला असेल, हो की नाही? हां, कारण भरपूर असे ढग बिगे ना असे गडगड होते आणि ते ढगांचा आवाज येतो ना, हा शेरू सारखा भुका होता. त्याला वाटलं म्हणजे त्याला असं काय वाटायचं का एवढा आवाज कुठनं येतो, इतकं सगळं चाललं होतं. पण पाऊस काही इथे अजून पडलेला नाही आहे, पण वातावरण एकदम छान झालं होतं आणि थंडगार वारा सुटलेलं. त्याच्यामुळे बाहेर आहे ना आम्ही बसलो होतो. आणि आता व्हिडिओचं काम माझं करून झालं का किचनमध्ये जायचं आहे. किचनमध्ये थोडंसं काम करायचं बाकी आहे. हे बघा कुणालच्या बाई इथे बसलेत, ते वाट बघतात मी कधी शूटिंगमध्ये थांबवते, कारण त्यांना फोनमध्ये काय बघायचं आहे, मॅच चालू आहे, वर्ल्ड कपची मॅच चालू आहे ना. मॅच प्रेमी आहेत ते खूप हां. तर मगाशी ते बसले होते बाहेर लावून मॅच प्रेमी नाही, क्रिकेट प्रेमी. हां, ते मॅच आणि क्रिकेट सेमच झालं ना. ते आम्ही खेळतो पण ना, पण हां म्हणजे क्रिकेट कबड्डी सगळे खेळायची आवड आहे. काय झालं त्यांच्या फोनमध्ये दिसत नव्हते मॅच, त्याच्यामुळे कधी झालं 2 दिवस झाले. काल लावला ते कुणाने हॉटस्टार ते करून दिला. हां, काय ॲप डाउनलोड केला कुणाल? हां, तर कुठलं तरी ॲप त्याने ना डाउनलोड करून दिलं. ते खूप धडपड करत होते पण त्यांना काही जमत नव्हतं असं. मग कुणालने काहीतरी करून वाटत दिलं.
त्याच्यामुळे त्यांची मॅच चालू झालेली आहे. त्यांना लाईव्ह ती बघता येते फोनमध्ये ना, डिझनी हॉटस्टार लाईव्ह बघतात. डिझनी हॉटस्टार बाकी असे कोणते ॲप पण नाही. अच्छा हां, हे बघा पुन्हा मोबाईलवरती बघायला डिझनी हॉटस्टार. बरं आहे, मग चांगलं आहे तर करून दिलं असतं. टीव्हीवरती ते पेड वर्जन असते, मोबाईलमध्ये फ्रीमध्ये आहे काय? मग बरं झालं. हे बघा यांची मस्ती बघा अजून चालू आहे भाग्या शेरूची. असे मस्ती करत बसतात आणि कधी कधी महिना खेळता खेळता भांडतात पण, असं आहे ते. त्यांचं एक टायमिंग नाही ठरलेलं आहे, म्हणजे ते आम्हाला कळतं बरं की नाही आता त्यांची सुरुवात झालेली आहे. आता मगाशी बाहेर होते शांतपणे बसलेले, आता घरामध्ये आले, आता दरवाजा बघा बंद केलेला आहे, मग ते चालू होतं त्यांचं. आता हे त्यांचं असंच चालू राहणार थोडा वेळ, अर्धा एक तास तरी त्यांचं चालू राहणार आणि मग खेळून खेळून दाबणार आणि मग झोपून जाणार. तर आता किचनमध्ये जेवणाचं करायचं आहे. आज काय जेवणात असं हे नाही. आता हा जो व्हिडिओ आहे ना तो कालचा दिवस म्हणजे मंगळवारी बघा तुमचे शेअर करायला ना व्हिडिओ. यांना जर गप्प कर. त्याच्यानंतर मग मी हा शूटिंगला सुरुवात केलेली आहे. आणि जेवण दुपारचं म्हणजे सकाळी इडली वगैरे केलं ना ते पीठ आहे, त्याच्यामुळे तेच आता खायचा विचार. म्हणजे डोसे आता बनवणार. सकाळी इडली खाल्ली होती, आता डोसे करणार आहे. चटणी वगैरे थोडंसं मी एक्स्ट्राच करून ठेवलं होतं, कारण मला माहीत होतं आज बाजार दिवस आहे, सगळं लेट होणार आहे आणि मग थकायला पण होतं. आज मला झोपायला पण नाही मिळालं आहे. 10 मिनटं मी झोपायला गेली. ते बघा हसतात का काय? साऊथ इंडियन नाही 10 मिनटं झोपायला गेली दुपारी, तर हा शेरू सारखा भुंकायला लागला होता. त्याच्यामुळे झोपमोड झालेली आहे. आज लवकर लवकर काम आटपून आज लवकर लवकर झोपायचंय. चला, साऊथ इंडियन आवडतं ना? पण आवडतं, खूप छान होतं. मग कधीतरी कधी केलं? गणपतीला, दिवाळीला नाही, दिवाळीला गणपती इडल्या बनवल्या. ते आपल्याकडे ते भजन होतं ना तेव्हा नाही बनवला. चांगलं छान होतं, म्हणजे काय बाहेर खायची गरजच नाही. पण मी माझं सांगतो, तर तुमचं काय मला माहित नाही. इडली डोसा मला बाहेर आवडतो, पण इडली आता घरातच खायची. लोक जण अगदी वेटिंगला बसलेत बघ, वाट बघत. तर हे बघा, हे आपलं इडलीचं पीठ, त्यात मी थोडंसं आता पाणी टाकलं आणि जरा असं पातळ केलं म्हणजे पटापट म्हटलं डोसे काढता येतील. आणि ते भाग्या आणि शेरू ह्यांना जेवायला देतात कुणालच्या. हे बघा दोघं जण अगदी वेटिंगला बसलेले आहेत. ते कधी बाबा जेवायला देतो, त्यांना बरोबर सगळं समजतं. सगळ्यात आधी ना डोसे करायला घेऊया. रातकिड्यांचा आवाज किती येतो ना? खूप रातकिड्यांचा आवाज असतो. त्यांचा टाइम होतो म्हणून त्यांना रातकिडे म्हणतात ना. तेच त्यांचा आवाज नाही तर तुम्हाला कसं कळणार रातकिडे आहेत? हो, मला कळणार का? आता हा जो डोसा आहे ना तो मी शेजवान बनवणार आहे. म्हणजे शेजवान चटणी असते ना ती जराशी लावायची की झाला शेजवान डोसा. जरा शेकू दे 1 मिनटं. त्याच्यावर डिश कोणती होती? भातावर ते दुसरं होतं. काय होतं? थोडंसं घी टाकते जरासं शेकल्यावरती. हे होतं 1 मिनटं. आणि हे बघा ही चटणी शेजवान चटणी थोडीशी टाकायची, नाही तर जास्त तिखट होईल. बाहेर मिळतं नाही विकत हे शेजवान डोसा ना. शेजवान डोसा नाही, शेजवान चटणी नाही लावते लोक, लाल चटणी लावतात. मग तीच ते शेजवान डोसा पण भेटतो, मी खाल्लेला आहे, मला माहिती. शेजवान डोसा भेटतो. फ्रँकी नाही मिळायची शेजवान फ्रँकी. तर आता हे जरा शेकू दे. तर ह्याच्यावरती ते मिक्स हर्ब्स असं तर ते टाकायचे. हे जरा ना चवीला छान लागतं. हे असं वेगळ्या प्रकारचं करायचं असं कधीतरी. ते आमच्या कुणाला आवडतं. हां, कुणाला आवडतं ना, म्हणून 1-2 असे बनवते. हे बघा मस्त असं क्रिस्पी झालेलं आहे. हे काही जास्त नाही बनवणार, 1-2च करणार. आता हा एक झाला ना, अजून एक बनवते. गॅस स्लो केला आहे. बनवते. तुम्हाला एक टिप सांगते. कधी कधी बघा तवा ना खूप गरम होतं आणि आपण पीठ टाकलं ना डोशाचं, तर काय होतं पीठ ते गोळा होऊन जातो. मग काय करायचं, तवा जो गरम झाला ना तो थंड करायचा, पाणी टाकायचं त्याच्यावरती. हे बघा असं पाणी टाकायचं आणि ह्याच्या कपड्यांना पुसून घ्यायचं तवा. आता तवा का थंड झाला आहे, म्हणजे तवा गरम झाला ना की ते पीठ मग ना आपण टाकलं का गोळा होतो. आता माझ्या लक्षात आलं तर म्हटलं चला तुम्हाला सांगते ही टिप. आता बघा
आता व्यवस्थित ते पसरते. आता इथं गॅस मी फास्ट करते. थोडंसं घी टाकते. आज घी टाकून बनवते. बटरनी पण छान होतं, पण घी पण टाकलं ना एकदम छान चव येते. पुन्हा ही शेजवान चटणी थोडीशी. आता ही चटणी बघा लाल दिसते, पण कशी जास्त अशी तिखट नाही आहे. तुम्हाला असं वाटायचं ना एकदम लाल भडक दिसते, कमी तिखट आहे. पुन्हा ते मिक्स हर्ब्स. रेडी. किती छान दिसतात. आता साधे बनवते मी. हे बघा, हे आपले मस्त असे शेजवान डोसे तयार झालेले आहेत. आणि त्यासोबत ही जी चटणी, ही चटणी मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. बघा तुम्ही रेसिपी जर का नसेल बघितली नक्की ट्राय करून बघा. खूप टेस्टी चटणी आहे. हे असं डोसा वगैरे बनवलं ना की एक गोष्ट होते की एकत्र आपल्याला ना जेवायला मिळत नाही. त्याच्यामुळे म्हणजे सवय झालेली असते ना एकत्र जेवायला बसायची. तर ह्यांना सगळ्यांना डोसे बनवून दिले आणि मग ते सर्वजण जेवून झाले होते. त्यांचं सर्वांचं आटपलं आणि मग मी जेवायला घेतलं. जेवून झाल्यानंतर आपलं नेहमीचं काम किचन आटपायचं. म्हणजे उरलेलं जे काही होतं नव्हतंच जास्त काही उरलेलं, फक्त एक डोसा शिल्लक राहिला होता. तो मी ठेवला बाउलमध्ये. आणि बाकीचं जे काही थोडंफार होतं म्हणजे दूध वगैरे गरम करून ठेवलं. संध्याकाळचं दही लावायचं असतं ते दूध म्हणजे गरम करून साईडला करून ठेवलं. आणि छोटं मोठं काय होतं ते सगळं फ्रीजमध्ये टाकलं. भांडी इथे मी घासून घेतले लगेच. म्हणजे रात्रीचं किचन क्लीन करायचं ना म्हणजे अर्धा पाऊण तास जातो मला दर दिवशी आहे हे. पण किचन क्लीन केल्याशिवाय झोपही लागत नाही आणि ते जमतही नाही. मला नाहीच आवडत. कितीही उशीर झाला ना तर रात्रीचं किचन आवरल्याशिवाय कधीच मी झोपत नाही. ही अगदी मी स्वतःला घालून ठेवलेली सवय आहे. तर इथे कसे कोपऱ्यामध्ये माझे तेलाचे डबे ठेवलेले असतात. तेल आहे, घी आहे, पुन्हा खलबत्ता वगैरे बघा असतो ना ज्या पटकन हाताला मिळतील ना अशा वस्तू इथे मी ठेवते. म्हणजे खूप गरजेच्या असतील त्या. तर तिथे कसं तेल वगैरे सांडतं थोडंफार. त्याच्यामुळे असं रोजच्या रोज म्हणजे संध्याकाळच्या वेळेस किंवा रात्रीच्या वेळेस आहे ना मी असं पुसून घेते. टाईल्स असते ना किचनची, आता तुम्ही बघताय सफेद रंगाची टाईल्स आणि ती मुद्दामच मी लावून घेतलेली आहे की सफेद रंग असला ना की रोजच्या रोज बघा साफ केली जाते. आणि मग हे रोजच्या रोज म्हणजे दुपारीसुद्धा आणि संध्याकाळच्या वेळेस म्हणजे रात्रीच्या वेळेससुद्धा साफ करून ठेवते मी. आज खरं म्हटलं तर मला गॅस धुवायचा होता, पण म्हटलं नको आता, कारण बराच उशीर पण झाला होता सगळं होता. कारण म्हणजे होतं आपण साधं जेवण जेव्हा करतो म्हणजे डाळ भात भाजी चपाती असं काही असतं ना नॉर्मल जेवण, तेव्हा कसं पटकन होतं. पण हे असं काही वेगळं केलं ना का थोडासा वेळ जातो. म्हणजे बनवायला ते सोपं असतं, पण एकत्र बसून असं खायला होत नाही. त्याच्यामुळे असं बनवायचं आणि खायला द्यायचं मग थोडासा वेळ जातोच मग. तर इथे सर्व किचनचं आवरून घेतलं. नंतर बेसिन साफ करायला घेतली मी. सेम तसंच जसं गॅसजवळ साफसफाई तशीच किचन म्हणजे बेसिन आणि तिथे पण साफसफाई केली जाते. आता हा जो टॉप तुम्हाला दिसतोय ना पाण्याचा, तो पण मला आता म्हणजे काढून टाकायचा आहे, कारण त्याची आता एक्सपायरी डेट जवळ आलेली आहे. एक्सपायरी डेट म्हणजे झाला आता, तो जुना झालेला आहे. आता म्हटलं नको, म्हणजे एखादी वस्तू वापरून बघा आपल्याला पण कंटाळा येतो, तसं झालेलं आहे. पण लवकरात लवकर म्हणजे मला दुसरा टब आहे ना खरेदी करायचं आहे, म्हणजे लहान साईजमध्ये. आता हा कसा छोटासा आहे म्हणून ते कसं ठेवायला वगैरे बरं पडतं, भांडी वगैरे घासताना बरं पडतं. आणि डायरेक्ट नळामध्ये भांडी धुवायची ना तर मला ते जमत नाही. त्याच्यामुळे म्हणजे सवय झालेली आहे ती पहिल्यापासूनची. म्हणजे आता गावी आल्यानंतर नाही, म्हणजे तुम्ही जुने व्हिडिओ जर का पाहिलात ना माझे, तर त्यात पण तुम्ही बघा बेसिनमध्ये वगैरे भांडी धुताना ते टब घेऊन म्हणजे सवय झालेली. त्याच्यामुळे होते सवयीचे गुण. तर इथे सर्व माझं किचन पण आवरून झालं. आणि काम करता करता इतकी तहान लागत होती, मला वाटतं जवळजवळ बाटलीभर पाणी मी प्यायलं असेल. आणि किचन आवरून झाल्यानंतर लादी पुसायची, म्हणजे लादी पुसून झाली होती तरी पण काम करताना थोडंफार पाणी सांडतं. त्याच्यामुळे हे आमचं असतंच रात्रीचं. म्हणजे दिवसातून 3 ते 4 वेळा झाडू काढला जातो. भाग्या शेरू आहेत तर त्यांची कशी केस बघा थोडीफार पडतात, त्याच्यामुळे 3-4 वेळा झाडू निघतो दिवसातनं. आणि लादीसुद्धा 1-2-3 वेळा पुसून होतेच दिवसातनं. हे बघा शेवटचं काम दही लावायचं. ते लावून झालं आहे. गरमी चालू झाली ना त्याच्यामुळे दही आता हवं.
चला झाली, सर्व कामं झालेली आहेत. आता झोपायची तयारी. आमच्या घरात सगळीजणं झोपून गेलेले आहेत. कुणाला फक्त जागा आहे, त्याचं मोबाईलमध्ये काहीतरी चालू आहे. तर चला हे असं संध्याकाळचं किंवा रात्रीचं रुटीन म्हणून मी तुझ्याशी शेअर केलं मी आज. कसं वाटलं जरूर सांगा कमेंट करून. आवडला असेल व्हिडिओ जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.